समजता तुम सगळी बर हाय म्हण आयचो व्लॉग मी फर्स्ट होली कम्युनियन आसतलो। ए व्हिडिओआं आय मुगेले पिक्चर्स आणि थोडे क्लिप्स गायलाय। होप तुम सगळे एन्जॉय जातलो मुगे व्हिडिओ। आणि विसरा नाकाय मुगे व्हिडिओ तुमका लाईक जाल्या सबस्क्राइब कराय। कम्युनियनाचे फोटो चोयलाय आज थोडे क्लिप्स दाखय तुमका। याचो हे मुगेले ब्युटिफुल हाऊस आणि हे डेकोरेशन काय बर दिसता न्हू। आणि याचो हांव हिंगा टुवेल कोताले म्हाका मुगे कम्युनियन ड्रेस सारको लायक जालो। आणि मागचा नलियान जॉइन केले मागीर आम दोगांन टुवेल केले। आणि हिचो मुगेली ब्युटिफुल कम्युनियन केक। आणि हांवें हिंगा एंट्रन्स डान्स केलो म्हाका लॉस दिसता हिंग सगळ्या लोकां वची करपा डान्स बट हांवें ते शिको बरो डान्स केलो। कम्युनियना केक कट केली। फादर लुईस संतोष ड्रेस केला आणि बरीशी दोन उतरां सांगितली। 5 days old, New Year 2025. आणि चल सगळी मुळ्या cheers. 3 cheers. Finish it off, okay?
आणि हांव हिंगा थँक्यू स्पीच मुळी for making me worthy of receiving you. I am so glad that you आणि भुरगी गेम्स खेळटाली मागीर हांवें जॉइन केलें तांकां एन्जॉय केला आमी आणि जाली स्टार्ट जेवणाची बुफे आणि याचं आव्हान आले आणि डान्स करताली फंक्शन काबार जाल म्हणटरी कम्युनिटीना फंक्शन सारखे बेस्ट गेले थँक्यू तुमकां सगळ्या आमगे कम्युनिटीना येयलोली आणि म्हाका ब्लेसिंग दिल म्हण Thank you Shanali for the best comparing, Anson for photography and Christ for music. आणि याचे आमगे फॅमिली फोटोज मुगे नाना आणि नानी बारा आणि याचे आमगे माशू अंकल आणि मुगे कझन्स आणि हे मुगेले एडू माशू आणि लास्ट आमी क्यूट टेक अवेज दिले आता हांव व्हिडिओ एंड करता मेळची तुमकां नेक्स्ट व्हिडिओ अंटील देन मोगासूं